मालवण विकतेला हो मार्केटला किती राहते ती मेहनत करूची लागते ना तुमच्या बाबा बघितलं होतं हो भरतेची ओढी नाही आहे ना हो माहिती रात्री बघू ते तुम्हीच होतच ना आपल्याला मासे वाटतात मग किती मेहनत किती आहे बसलेलो ना मासे वाटतात खाऊ बरे पण मेहनत किती पडतात का नोकरी बरी हा नोकरी केलेला बरा असं कमी पगार असले तरी चालत 8 तास काम केलं रात्री आम्ही बसलेलो ना ती होडी इली ना तर ओढत बिडत होते ना भरपूर मच्छी भेटली ना तर सकाळी 6 वाजेपर्यंत त्रास काढूचे लागते असं ही डाळी भरूची होता अजून पगारात हा निसतो आणि बाजारात आपण भाव करतो कमी देवा ह्या देवा मेहनत किती आहे ती पोरग्यांच्या कमरो पण मोडत ते होडी वर काढून अशी वाळू बिळू आणि जाळी ओढून पण असं त्रास होता ना मासे वाटत नोकरी काय 8 तास काम केला घरात निघाला शिक्षण जाऊ गोय हे मासे देऊन येऊ गोय हा झाला रे अरे झाला तेवढ्याच्यात खपून येऊ खोया तुम्ही आता लिलावात बसताला की डायरेक्ट विकूक बसताला देतालो लिलावात ना लिलावात झाला बाबा बांगडे वेगळे करा
आता 1000 रुपये टोपली आहे बांगड्याची कधी आता. या 2चे आता पर्यटक येतात ना म्हणून महाग आहे. तुम्ही कधी गेला जर काढू नाही ते बोलताना ऐकलं ह्याच्यात आपली गाडी येत होती ना ती बायका बोलत होती 1000 टोपली गेली 1000 टोपली तुम्ही जत्रे केलास नाही भगवतीचे भगवतीची जत्रा त्यांची. इलं देवीचं दर्शन घेऊन इलं. मी रेवंडीतली काम कांबळे, हा. हे ते करुणाचे कोण मी नवरू बघले काल गेला हे कपिराक गेली हा हो ती तकडे गेली नागेशाच्या चढवाक घेऊन. हो नागेश होते त्या थंड आहे जरा रावता बरा आजी हा हो आम्हाला. नाही नाही हो बरा नव्हता ती नाही पोरं रावाची. एकदा ओळख झाली ना गप नव्हता बारके असं राहतं आऊस बापूच नको त्याका आजी बरोबर राहतं व्यवस्थित खेळता बिळतं आणि ती चंची बरोबर आणि किरकिर नाही. काय पोरा किरकिरी असते. हो 5 मिनिटं नको. उपडी जाताले ना बांधते. ह्याच्यातच 12 वाजतले. नाही नाही खाल्लं नको नको पण आज संकष्टी आहे ना. आम्ही सगळे खातो संकष्टी. होय नाही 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 आहे ना मुंबईत सांगतो घरात नाही का ना संकष्टी आम्ही सगळ्या खातो. संकष्टी सारखी कामात काम.
आपण जे समोर पाहत आहात ते गोरख चिंचेचं झाड आहे. या झाडाला गोरख चिंच नाव कसं पडलं तर गोरख ऋषी होते, त्यांनी या झाडाखाली तपश्चर्या केली म्हणून या झाडाला गोरख चिंच असं नाव पडलं. आणि ह्या ज्या झाडाचं खोड आहे ते हत्तीच्या पायाच्या आकारासारखं दिसतं आणि या झाडाला एक चिंच लागते, त्या चिंचेला गोरख चिंच असे म्हणतात. आपण जे समोर पाहत आहात ते गोरख चिंचेचं फळ आहे. हे फळ औषधी आहे. याचा वापर जर मुतखडा एखाद्याला झाला असेल तर त्यासाठी याचा वापर केला जातो. तर काय करायचं, हे फळ आहे ते फोडायचं आणि त्या आतमध्ये गर असतो, तो गर पाण्यात मिक्स करायचा कुस्करून आणि त्यात किंचित मीठ टाकायचं आणि थोडी साखर टाकायची आणि ढवळून तो सरबत सकाळी रिकामी पोटी प्यायचा. त्यामुळे काय होतं, तुमचा जो मुतखडा असतो तो फुटून जातो आणि लघवी वाटे निघून जातो. असं हे औषधी गोरख चिंचेचं फळ. रेणु रना रना ना रेणु रेणु दीम दूम दना दा दीम दना दा दीम दूम दना दा दीम दना दी
దని తన దిరి తనన ఓ దని దని తన దిరి తనన తన దదియన తా dim dum tana tadim tana dim dum tana tadim tana dim dum tana tana dim tana tadim tana na tana dim tana tadim tana tana dadiyana diyana tana tana dim tana tadim tana tana dadiyana diyana tana tadim tana tana dadiyana dim dum tana tadim tana dim dum tana dim dum tana tadim tana dim sare ga ma ga re ga ma pa ni sa ni da ni da ni da sa ni da ni sa ni ga ni sa ni sa ni da ni sa ni da ma ga re sa ni re sa dim dum tana tadim dim dum tana dim dum tana dim dum ta na na
चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जी बाजूची बेल आयकॉन असेल त्याला नक्की दाबा. आपले नवीन व्हिडिओ बघायला मिळेल.